आपण आज तयार करणार आहे सोयाबीन वडीची भाजी म्हणजे सोया चंक्स। सरळ आणि सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहे। कुठलेही मसाले जास्त न घालता आपण तयार करणार आहे सोयाबीनची भाजी म्हणजे वडीची भाजी। रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे सोयाबीन वडीची भाजी म्हणजे सोया चंक्स तयार करून दाखवणार आहे। सोप्या आणि साध्या पद्धतीने लवकर आणि झटपट करता येईल अशा पद्धतीने मी सोयाबीन वडीची भाजी तयार करणार आहे। मी येथे बारीक असे सोयाबीन वडी घेतलेली आहे। तुम्ही कुठल्याही साईजची सोयाबीन वडी घेऊ शकता। मी येथे न्यूट्रिला कंपनीची सोयाबीनची पॅकेट घेतली आहे। तुम्ही कुठल्याही कंपनीची सोयाबीन वडीची पॅकेट घेऊ शकता। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। सोयाबीन वडी धुवून स्वच्छ भिजू घातलेली आहे। सोयाबीन वडी 15-20 मिनिटं भिजवा। कढईमध्ये तेल घातलेलं आहे। सोयाबीन वडी भाजून घेऊया। 1-2 मिनिटं सोयाबीन वडी परतून घ्यायची। 1-2 मिनिटं सोयाबीन वडी परतल्यामुळे छान लागते आणि भाजीही छान होते। सोनेरी रंग येईपर्यंत आपण सोयाबीन वडी परतून घेऊया। सोयाबीन वडी भिजवल्यानंतर त्याचं पूर्णपणे पाणी पिळून घ्यायचं वडीचं आणि मग सोयाबीन वडी भाजून घ्यायची। सोयाबीन वडी भाजण्या अगोदर पूर्णपणे सोयाबीन वडीतलं पाणी काढून घ्यायचं, मग सोयाबीन वडी भाजून घ्यायची। सोयाबीन वडी जास्त भाजायची नाही, सोनेरी रंग येऊपर्यंत भाजायची आणि मंद आचेवर भाजून घ्यायची। सोयाबीन वडी भाजलेली आहे आणि सोनेरी रंगही आलेला आहे। आता आपण काढून घेऊया। भाजल्यामुळे सोयाबीन वडीमधला कच्चा पण जातो, त्याकरता आपण सोयाबीन वडी भाजून घेत आहे। कढईमध्ये त्याच तेल घालत आहे। कांदा चिरलेला घालत आहे। मी इथे लांबडा कांदा चिरून घेतलेला आहे। तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकता। 1-2 मिनिटं कांदा परतून घेऊया। तेजपत्ता घालत आहे। कढीपत्ता घालत आहे। किसलेलं खोबरं घालत आहे। जिरे पूड घालत आहे। धनपूड घालत आहे। हळदही घालत आहे। गरम मसाला घालत आहे। कांदा लसूण चटणी घालत आहे। हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। सोया वडी घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे।
चवीनुसार मीठ घालायचं. चिंच गोळ घालत आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. 5-10 मिनटं झाकून ठेवूया शिजण्याकरता. आपली सोयाबीन वडीची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता. सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. सोयाबीन वडीची भाजी आता आपण काढून घेऊया. छान रुचकर चविष्ट अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. भांड्यामध्ये काढून झाली आहे सोयाबीन वडीची भाजी. वरनं कोथिंबीर घालूया. वरनं लिंबू पिळूया. टेस्ट वाढण्यासाठी आपण सोयाबीन वडीमध्ये लिंबू पिळूया. छान चविष्ट अशी सोयाबीन वडीची भाजी तयार झाली आहे. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवली आहे. तुम्हाला माझी कशी रेसिपी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला खूप आवडेल आणि छान वाटेल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.